इन लास्ट लेक्चर वी हैव डिस्कस्ड अबाउट द वी हैव स्टार्टेड द सिलेबस डिस्कशन ऑफ एंजाइमोलॉजी एंड वी हैव डिस्कस्ड द फर्स्ट थ्री चैप्टर्स. यस, एंजाइम्स, एंजाइमेसिस एंड प्रिंसिपल्स एंड मेथड्स ऑफ एंजाइम प्यूरिफिकेशन. नाउ इन दिस वीडियो वी आर गोइंग टू डिस्कस रिमेनिंग थ्री चैप्टर्स. That is enzyme kinetics, metabolic regulations, and sorry, and immobilization of enzymes. So we will start enzyme kinetics. What is enzyme kinetics? Enzyme kinetic is the study of chemical reaction which are catalyzed by the enzyme. Now this chapter is completely calculatory chapter. We are going to solve some equations. We are going to derive some equations, not solve, but we are going to derive the equations. And after deriving the equation, after derivation of that equation, we are going to plot the graph. So this is just the general idea of this chapter. What can I say? Here we are going to, and before telling about this chapter, I would like to tell one thing, that here the three terms are very important till the end of this chapter, that is Km, Ks and Vmax. These three terms are utmost important in this chapter. Now what is Vmax? Vmax, max stands for the maximum, V stands for the velocity, maximum velocity. When enzyme is saturated with substrate, it is known as the maximum rate of velocity or maximum velocity. म्हणजे काय, एन्झाईमची ॲक्टिव्ह साईट जेव्हा ही कम्प्लिटली ऑक्युपाय असते सबस्ट्रेटनी, तेव्हा आपण म्हणतो व्ही मॅक्स. के एम काय? के एम इज द मायकलिस मेंटेन कॉन्स्टंट आणि के एस इज द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. नाव यर वी आर गोईंग, यर फर्स्ट पॉईंट इज कन्सेप्ट अँड यूज ऑफ इनिशियल वेलॉसिटी. Now, before starting this chapter, we are going to see common terms. These common terms are these three terms, Km, Ks and Vmax. And what is initial velocity? That's it. These are the four terms we are going to see. And then we are going to start with the equation. First equation is Michaelis-Menten equation for the initial velocity of single substrate enzyme catalyzed reaction. Which is MM equation. MM equation plus dusra nav kay hai? वन सबस्ट्रेट किंवा सिंगल सबस्ट्रेट एन्झाईम कॅटलाइज्ड रिॲक्शन. ठीक आहे, इट इज द बेस्ट नोन मॉडेल ऑफ एन्झाईम कायनेटिक्स. जर जेव्हा एन्झाईम कायनेटिक्स आपण म्हणतो, तेव्हा एम एम इक्वेशन, दॅट इज मायकलिस मेंटेन इक्वेशन, इज ॲट द टॉप. देअर आर सम फॉर्मुलाज. फायनली वी विल डिराईव द इक्वेशन विच इज फर्दर यूज टू सॉल्व द ब्रिक्स हल्डन मॉडिफिकेशन ऑफ मायकलिस मेंटेन इक्वेशन. म्हणजे जो आपल्याला फायनल इक्वेशन भेटेल एम एम इक्वेशनमध्ये, त्याचं फर्दर कन्वर्जन, मॉडिफाईड फॉर्म जे आहे एम एम इक्वेशनचं, जे मॉडिफाईड फॉर्म आहे, त्याला आपण म्हणतो ब्रिक्स हल्डन इक्वेशन और ब्रिक्स हल्डन मॉडिफाईड मायकलिस मेंटेन इक्वेशन. सो वेन वी विल डिराईव दिस बोथ द इक्वेशन, विथ द हेल्प ऑफ दिस बोथ द इक्वेशन, वी आर गोईंग टू प्लॉट द एम एम प्लॉट अँड इवन ब्रिक्स हल्डन प्लॉट. अँड देर इज डेफिनेशन विथ सिग्निफिकन्स ऑफ दिस थ्री टर्म्स. Now in C point you have different plots for plotting the kinetic data. Four plots are there: Lineweaver-Burk plot, which is a straight line curve or straight line plot. Second is Hens plot, Ede-Hofstra plot, Istanbul-Cornish-Bowden plot. So these are the four plots that we are going to graph or that we are going to plot with the help of the equation. इक्वेशन डिराईव करायचं आहे अँड प्लॉट, ग्राफ प्लॉट करायचं आहे. दॅट इज द जस्ट मेन एम ऑफ दिस फोर पॉईंट्स. अँड द मेन जो बेस असणार आहे या चारही प्लॉटचा, दॅट इज एम एम इक्वेशन, मायकलिस मेंटेन इक्वेशन. अँड द लास्ट पॉईंट ऑफ दिस कायनेटिक इज एन्झाईम कायनेटिक इज कन्सेप्ट्स अँड टाईप्स ऑफ एन्झाईम इनिबिटर्स. इन लास्ट इयर यू हॅव स्टडीड द इनिबिटर्स. वॉट आर द इनिबिटर्स? द नेम इट्सेल्फ इंडिकेट्स दॅट इट इनिबिट्स द रेट ऑफ रिॲक्शन. Okay, when instead of substrate at the active site of the enzyme, instead of substrate, kon bind hota, inhibitor bind hota, and there is stop or blockage of the reaction.
There are three types of inhibitors: competitive, uncompetitive and non-competitive. असे तीन टाइप्स चे इनहिबिटर है, ह्याचे पण इक्वेशन्स आहेत, ते आपण डिटेल मध्ये बघूयात. ओके, सो दीज आर दी इनहिबिटर्स एंड एंजाइम काइनेटिक्स. दिस चैप्टर एक्चुअली देर इज नो एनी थेरी पार्ट इन दिस चैप्टर, इट इज कम्प्लीटली कैलकुलेटरी पार्ट एंड क्वाइट इंटरेस्टिंग पार्ट टू अंडरस्टैंड. नेक्स्ट चैप्टर इज, एंड येस दिस चैप्टर कैरीज द वेटेज ऑफ 10 लेक्चर. योर फिफ्थ चैप्टर इज मेटाबॉलिक रेगुलेशन. नाउ वॉट इज मेटाबॉलिक रेगुलेशन? मेटाबॉलिक रेगुलेशन इज डिफाइंड एज दिस आर द फिजियोलॉजिकल मेकेनिज्म बाय विच बॉडी टेक्स द न्यूट्रिएंट्स एंड गिव्स द एनर्जी. ओके, बॉडी टेक्स द न्यूट्रिएंट्स एंड डिलीवर्स और गिव्स द एनर्जी, दैट इज नथिंग बट द मेटाबॉलिक रेगुलेशंस. जे आपण खातो, वॉट एवर द कार्बोहायड्रेट्स वी टेक, इट देअर इज सम मेटाबॉलिक रिएक्शन्स अँड फायनली वी गेट द एनर्जी इन द फॉर्म ऑफ द ATP ऑर डिफरंट फॉर्म्स ऑफ द एनर्जी आर देअर. दिस चॅप्टर कॅरीज द वेटेज ऑफ 9 लेक्चर विच इन्क्लूड्स द 7 पॉइंट्स. फर्स्ट पॉइंट इज एन्झाईम कंपार्टमेंटलायझेशन ॲट सेल्युलर लेवल. नाव दिस एन्झाईम कंपार्टमेंटलायझेशन इज कॅरीड बाय बायोमेम्ब्रेन टू कन्फाईन स्पेसिफिक फंक्शन given by the enzyme. At cellular level we do this compartmentalization. Next is allosteric enzyme. These allosteric enzymes are also known as the regulatory enzyme that change the conformation. Actually jeva enzymes cha active site madhe effector ha bind hoto kiwa substrate molecule bind hoto, that time this enzyme changes its conformation upon binding, that is the allosteric enzyme, also known as the regulatory enzyme. Next you're going to see the feedback mechanism. Now in this feedback mechanism there are sub points, that is feedback inhibition, sequential feedback inhibition, concurrent feedback inhibition, cumulative feedback inhibition. Ashe different types ahe feedback mechanism cha under madhe. Feedback actually this even stops the reaction, even promotes the reaction, even enhances the rate of reaction. What actually do, what is the main aim of this mechanism? He apan yache je jevde sub points se, once again I repeat, feedback inhibition, sequential feedback inhibition, concerted feedback inhibition and cumulative feedback inhibition, ashe different sub points se je ya feedback mechanism cha under apan bagnar out. Okay, नेक्स्ट इज कोवॅलेंटली मॉडिफाईड रेग्युलेटरी एन्झाईम. नाव कोवॅलेंटली मॉडिफाईड रेग्युलेटरी एन्झाईम, ॲलोस्टेरिक एन्झाईम्स आर दी रेग्युलेटरी एन्झाईम. ओके, सो दॅट इज ओनली, दॅट ओनली वी आर गोईंग टू सी. जस्ट युअर स्पेसिफिक एक्झाम्पल इज देअर, दॅट इज ग्लायकोजन फॉस्फोरायलेस. नेक्स्ट इज प्रोटोलायटिक ॲक्टिवेशन ऑफ दी झायमोजेन्स. दिस इज द न्यू टर्म फॉर यू. झायमोजेन्स, दिस आर दी इनॲक्टिव्ह फॉर्म ऑफ दी एन्झाईम. आता इनॲक्टिव्ह फॉर्म ऑफ दी एन्झाईम असतात, पण त्यांचा काहीतरी रोल असतो, तर तो रोल किंवा त्यांचं फंक्शन परफॉर्म करण्यासाठी या इनॲक्टिव्ह एन्झाईमला ॲक्टिव्ह होणं गरजेचं आहे, राईट? सो हे ॲक्टिव्ह कशाप्रकारे होतात? बाय दी प्रोटिओलायटिक ॲक्टिवेशन, बाय द क्लिवेज. ओके, दॅट इज नोन ॲज दी झायमोजेन्स. मीन्स वॉट? इनॲक्टिव्ह फॉर्म, कन्वर्जन ऑफ इनॲक्टिव्ह फॉर्म ऑफ दी एन्झाईम इन टू दी ॲक्टिव्ह फॉर्म ऑफ दी एन्झाईम इज द झायमोजेन. इन सिम्पल टर्म्स, झायमोजेन्सलाच दुसरं नाव आहे प्रो एन्झाईम. ओके, बिफोर दी एन्झाईम, दॅट इज दी प्रो एन्झाईम. नेक्स्ट पॉईंट इज आयसोझाईम्स कन्सेप्ट्स अँड एक्झाम्पल्स. इयर आयसोझाईम्स काय? दिस आर द डिफरंट प्रोटीन्स दॅट कॅटलाइज द सेम रिॲक्शन. डिफरंट प्रोटीन्स आहे पण कॅटलाइज द सेम रिॲक्शन. विथ एक्झाम्पल वी आर गोईंग टू सी. नेक्स्ट इज मल्टी एन्झाईम कॉम्प्लेक्स, अँड द स्पेसिफिक एक्झाम्पल दिलं आहे पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स मेकॅनिझम आहे, विल सी इट. सो दिस इज यू, दिस इज दी चॅप्टर अबाउट ऑल मेटाबॉलिक रेग्युलेशन्स. अँड लास्ट बट नॉट लिस्ट, युअर चॅप्टर इज इमोबिलायझेशन ऑफ एन्झाईम्स विच कॅरीज द वेटेज ऑफ 2 लेक्चर्स. इन दॅट जस्ट कन्सेप्ट, मेथड्स अँड ॲप्लिकेशन्स आर देम. नाव वॉट इज इमोबिलायझेशन ऑफ एन्झाईम? This is defined as the confinement or attachment of enzyme molecule within a support matrix. एका मॅट्रिक्स वरती आपण एन्झाईम काय करतोय? कन्फाईन करतोय, अटॅच करतोय, फिक्स करतोय.
either by physical method or chemical method, okay, in such a way that it retain its full activity. तो काय inactive होना नहीं, it will be active. That is the immobilization. म्हणजे आपण एन्झाइम इमोबलाइज करतो आहे, एन्झाइम हा कन्फाइन करतो आहे. कशावरती कन्फाइन करतो आहे? ऑन टू द सॉलिड सपोर्ट और ऑन टू द मॅट्रिक्स. ओके, मग ते मॅट्रिक्स बीट्स असेल, एनीथिंग इट कॅन बी. ओके, सो दॅट इज द जनरल कन्सेप्ट ऑफ इमोबलायझेशन. अँड मेथड्स आर डिफरंट, मेथड्स आर देअर. एन्ट्रॅपमेंट इज देअर, एन्झाइम आपण इमोबलाइज करतो, एन्झाइम इन एन्ट्रॅप करतो आहे. मग त्याचे मेथड्स कोणते? एन्ट्रॅपमेंट, ॲड्सॉप्शन, कोवॅलंट बॉन्डिंग, क्रॉस लिंकिंग, असे डिफरंट मेथड्स आहे. विथ द हेल्प ऑफ दिस मेथड्स वी कॅन इमोबलाइज दी एन्झाइम्स. ओके, अँड ॲप्लिकेशन्स आर, देर आर वेरियस ॲप्लिकेशन्स. इंडस्ट्रियल प्रोडक्शन इज देअर, फूड इंडस्ट्री इज देअर, इन रिसर्च इज देअर, इन रिसर्च यू कॅन डू. ओके, सो दीज आर द डिफरंट ॲप्लिकेशन्स ऑफ द इमोबलाइज एन्झाइम्स. सो येस, दिस इज ऑल अबाउट युअर लास्ट चॅप्टर अँड कम्प्लीट सिलेबस ऑफ एन्झायमोलॉजी विच इन्क्लूड्स द 6 क्रेडिट्स. सो फ्रॉम नेक्स्ट व्हिडिओ वी विल ॲक्च्युली स्टार्ट अवर फर्स्ट चॅप्टर, दॅट इज एन्झाइम्स. ओके, थँक्यू.